चैत्र नवरात्र उत्सवाच्या पावन पर्वात भक्तिरसाने न्हाऊन निघालेल्या वातावरणात मंगळवारी सायंकाळी चिमुकल्यांनी सादर केलेल्या देवीच्या आराधनेला उपस्थितांनी दाद दिले. अंबे माते समर्पित भावस्पर्शी गीतांनी रसिक भाविकांच्या मनात श्रद्धा आणि भक्तींची उधळण केली. धर्मवीर श्री आनंदिगे प्रतिष्ठानच्या वतीने ठाणे पूर्वेतील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात 6व्या दिवशी सुरेल गाण्यांची अविस्मरणीय मैफल रंगली आहे. दरम्यान शेकडो भाविकांबरोबर खगोल अभ्यासक, पंचांगकर्ते दाखरू सोमन यांनीही सपत्नीक देवीचं दर्शन घेतलंय. या प्रसंगी लता एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारातून आयोजित या भव्य चैत्र नवरात्र उत्सवात सहस्त्रचंडी हवनात्मक नवगोंडीय महायज्ञ सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात विविध प्रादेशिक वाहिन्यांवर गाजत असलेल्या लिटल चॅम्प्स अर्थात छोटे उस्ताद यांनी आपल्या जादुई आवाजानं चैत्र नवरात्र उत्सवाला अक्षरशः चार चांद लावलेत. पूर्वांग इव्हेंट प्रस्तुत या कार्यक्रमामध्ये गायक ओमकार कानिटकर, जुई चव्हाण, गीत बागडे, काव्य भोईर आणि पलाक्षी दीक्षित या बालकलाकारांनी आपल्या सुरेल सादरीकरणाने रसिकांची वाहवा मिळवले. कार्यक्रमाची सुरुवात भक्तिरसाने झाले. कानडा राजा पंढरीचा हे गाणं ओमकार कानिटकर यांनी सादर करताच वातावरण भक्तिमय झाले. निघालो घेऊन दत्ताची पालखी आणि हिंगलाय देवी तू उभी आहे, वेसवचे गावानू यांसारख्या सादरीकरणांनी उपस्थितांना भक्तिभावात दंग केलाय. यावेळी युवा कलाकार शुभम यांनी आईची महती विशद करणारे प्रभावी मुकनाट्य सादर करून सर्वांचंच लक्ष वेधलंय. राष्ट्रीय बालगायक पुरस्कार विजेती त्रिशा ठोसर हिने शिवगर्जना सादर करत उत्साह वाढवलाय, तर लाडकी बाल सिने अभिनेत्री मायरा वायकुळ हिने देखील प्रेक्षकांशी संवाद साधत आपल्या चुनचुनी स्वभावाचा प्रत्यय घडवलाय. भक्तिरसापासून चित्रपट गीतांपर्यंत विविध रंगांचे उधळण या कार्यक्रमात अनुभवायला मिळाले. खेळताना रंगबाई होळीचा यासारख्या गाण्यांनी तसेच पोतरा ज्याला भेटीला आणि अंबेमातेच्या गीतावरील सांग्र संगीत थरारक सादरीकरणाने प्रेक्षकांचा उत्साह शिगेला पोचलाय. या प्रसंगी उपमुख्यमंत्र्यांच्या सुविद्य पत्नी लता एकनाथ शिंदे यांनी देखील सर्व बालकलाकारांचं कौतुक करत स्वतः देवीच्या गीतावर फेर धरून नवरात्र उत्सवात रंग भरलाय.